मुंबईत सध्या अधिवेशन सुरू आहे, थेट जाऊयात विधानभवनात. काही ठिकाणी राहिलेलं होतं त्याचा एक टाइम बॉन्ड कार्यक्रम घ्यायला पाहिजे होता अध्यक्ष महोदय. तशा पद्धतीनं आज सर्व राजकीय पक्षांनी, म्हणजे भारतीय जनता पक्ष सोडला तर सर्व राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. सरकारमध्ये असणाऱ्या लोकांनी पण पाठिंबा दिलाय. माझं म्हणणं की त्यांनी पाठिंबा दिला ते चांगलं झालं, परंतु त्याची अंमलबजावणी करून घ्या ना. आणि नेहमी अध्यक्ष महोदय एक गोष्ट आम्हाला लक्षात येते की समिती नेमायची, समिती नेमायची. आता ह्याच्यात समिती कुठं नेमायची, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः निर्णय घेऊन जे केंद्रातले असतील ते केंद्राला त्यांनी सांगावं, आणि जे राज्याचे असतील ते त्या ठिकाणी ताबडतोब तिथं मान्य करण्याच्या बद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा. आज खर तर कालपासून सरकार खरं म्हणून जागा झाला. अध्यक्ष महोदय खरं 6 तारखेला निघाल्यानंतरच ही चर्चा झाली असती तर कुठंही काही अडचण आली नसती, परंतु आज यशवंतराव चव्हाण साहेबांचा जयंतीचा दिवस, आज इथं तो सगळा मोर्चा त्या ठिकाणी धडकतोय. अतिशय थकलेली ही सगळी माणसं आहेत, परंतु उमेद त्यांची खूप मोठी आहे. आणि गावित साहेबांनी ह्या सगळ्याचं नेतृत्व त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची लूट झालेली आहे, त्याचे पैसे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत. सरकारने आम्हाला सरसकट कर्जमाफी दिली पाहिजे, आणि मागच्या काळामध्ये सांगितलेलं होतं की सरसकट कर्जमाफीचं त्याच्या संदर्भात बोंडाळी गारपीट असेल. त्यांचं म्हणणं की आमच्या नदी पूर्वेकडचं पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकड त्या ठिकाणी मिळावं, आम्हाला आमच्या शेतीला पाणी द्यावं, आम्हाला आमच्या शेतीमध्ये तयार होणाऱ्या मालाला योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी दर मिळावा, शेतकऱ्यांना वीज भरपूर त्या ठिकाणी मिळावी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू व्हाव्यात, या पद्धतीनं त्यांच्या सगळ्या मागण्या कुणी बघितलं तर त्या योग्य आहेत. मुंबईत आल्यानंतर मुंबईकरांनी पण त्याचं मनापासून स्वागत केलं. कुठल्याही मुंबईकराला त्रास होईल एवढं हजारोंनी लोक आलेले असताना असा त्रास त्या शेतमजूर कष्टकरी आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी होऊन दिलेला नाहीये. आणि तो विराट मोर्चा आज लॉंग मार्चच्या निमित्तानं आपल्या परिसरामध्ये आलेला आहे, आणि म्हणून ह्याच्या संदर्भामध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की काय चर्चा होती, काय उत्तर आपल्याला मिळतंय, आणि कशा पद्धतीनं आपल्या मागण्या मान्य होत आहेत. त्या मागण्या तातडीनं मान्य करण्याच्या करता राज्याच्या प्रमुखांनी आणि सरकारने त्याच्यामध्ये लक्ष द्यावं, आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे तिथल्या तिथं थांबावं, नाहीतर पुन्हा त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, आणि त्याच्यातनं कारण नसताना महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था देखील अडचणीमध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून काही काही गोष्टी जिथल्या तिथं ज्या त्या वेळेसच घ्यायच्या असतात तशा प्रकारची समय सूचकता ही सरकारने दाखवली पाहिजे. आणि हजारो कष्टकरी शेतकरी आणि शेतमजूर आलेल्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची मागणी या निमित्तानं मी सरकारला करतो. आभा. ऑल इंडिया किसान सभेच्या वतीनं जी सभा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या संलग्न आहे त्यांच्या वतीनं मार्च महिन्याच्या 6 तारखेपासून नाशिकपासून हजारो शेतकऱ्यांनी जो मोर्चा काढलेला आहे तो आज मुंबईमध्ये येऊन थडकलेला आहे. अध्यक्ष महाराज एक बघितलं पाहिजे की त्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं आदिवासी समाजाचे शेतकरी आहेत, आणि त्यांची मागणी काय, केंद्र सरकारनं जो वन जमिनीचा कायदा केला त्या कायद्याची काही प्रमाणामध्ये अंमलबजावणी झाली असली तरीही अनेक त्रुटी अधिकाऱ्यांनी काढून अनेक आदिवासी शेतकऱ्यांना ज्यांचा वन जमिनीवर कब्जा आहे त्या शेतकऱ्याच्या जमिनी त्यांच्या नावावर करून द्या, ही त्यांची पहिली प्रमुख मागणी आहे. मी सगळा वेळ घेत नाही अध्यक्ष महाराज, पण इथं जे त्यांचे प्रश्न आहेत, संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, त्याचप्रमाणे अध्यक्ष महाराज आपण शेतकऱ्याचे हमीभाव बांधून देतो, पण ते हमीभाव देण्याची जबाबदारी केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर असते. बाजारामध्ये अध्यक्ष महाराज व्यापारी त्याची लूट करतात,
हमी भाव घ्यायचा तर सरकारने यंत्रणा उभा करून तो माल स्वतः घेतला पाहिजे. पण अध्यक्ष महाराज तसं होत नाही. काही तुरीसारख्या शेती उत्पादन जरी खरेद करीत असला तरी अध्यक्ष महाराज इथं उत्तर गेल्या आठवड्यामध्ये दिलं. बाजार समितीवर ते सोपवलेलं आहे. अध्यक्ष महाराज शासनाच्या वतीनं उत्तर दिलं. बाजार समिती काय करणार आहे? प्रत्येक हमी भाव कापूस असू द्या, तूर असू द्या, अध्यक्ष महाराज जे हमी भाव दिले जातात हजार रुपयानं शेतकऱ्याला कमी भावानं, अध्यक्ष महाराज त्याची किमती मोठू व्यापारी त्याची लूट करतायत, अशा तऱ्हेची ती लूट होऊ नये अशी त्यांची मागणी आहे. या मागणीची गेले शेतकरी या राज्यामध्ये चर्चा मागणी करतायत. या सभागृहामध्ये ज्या मागण्या होत्या त्याच त्यांच्या मागण्या आहेत. असे हे शेतकरी मगाशी सांगितल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज दररोज 30 ते 40 किलोमीटर अंतर चालत आलेले आहेत. महिलाही आहेत त्याच्यामध्ये. आणि तो मोर्चा मुंबईमध्ये येऊन थडकलेला आहे. एक गोष्ट समाधानाची गोष्ट आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना चर्चेसाठी बोलावलेला आहे. पण इतर मोर्चा इतर संघटना आणि या संघटनेमधला फरक अध्यक्ष महाराज हा निर्धार मोर्चा आहे त्यांचा. जर मान्य केल्या नाहीत मागण्या सकारात्मक अध्यक्ष महाराज याचा तुम्ही निर्णय दिला नाही तर हे शेतकरी मुंबईतून हटणार नाहीत अध्यक्ष महाराज. उलट देशभरातले ऑल इंडिया किसान सभेतले शेतकरी अध्यक्ष महाराज अधिकच दररोज या ठिकाणी येऊन बसणार आहेत. आणि त्याच्यामुळं शांतता आणि सुव्यवस्थेचा अध्यक्ष महाराज मुंबई शहरातल्या त्याच्यामध्ये फार मोठी जबाबदारी सरकारवरती येऊन पडलेली आहे अध्यक्ष महाराज. तेव्हा या निमित्तानं सरकारनं समितीनं नेमता ताबडतोबीनं याच्या बाबतीत निर्णय घेतले पाहिजेत. त्यांच्या नेत्याला कळवले पाहिजेत. या सभागृहाचे सन्माननीय सदस्य जावेद साहेब त्या ठिकाणी त्या नेत्याचं त्या मोर्चाचं नेतृत्व करतायत. तर या माझी जी काही थोडीशी चर्चा त्यांच्या नेत्याबरोबर झालेली आहे ते अत्यंत अध्यक्ष महाराज सांगणार हे करणार आहेत. अत्यंत शांततेने मोर्चा त्यांनी काढलेला आहे. पण त्यांना जर सकारात्मक निर्णय मिळाला नाही तर कुठल्या थराला जाईल हे त्यांनाही सांगता येणार नाही अशा तऱ्हेची